नमस्कार मित्रांनो, माझं नाव तेजस. इन्व्हेस्ट स्मार्टली आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण जर या चॅनलला नवीन भेट देत असाल तर सर्वप्रथम खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओज व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे ट्रेडिंग वर्सेस इन्व्हेस्टिंग. स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग यातला फरक आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. जेव्हा एखादी नवीन व्यक्ती शेअर मार्केटमध्ये येते तेव्हा त्याच्या मनात पहिला विचार हा येतो की ट्रेडिंग काय असतं, इन्व्हेस्टिंग काय असतं. आणि खूप सारे लोक इन्व्हेस्टिंगच्या नावाखाली ट्रेडिंग करत असतात व स्वतःचं खूप मोठं नुकसान करून घेतात. तर आजच्या या काळात या दोन गोष्टी स्टॉक मार्केटमध्ये खूप फेमस आहेत की आपण ट्रेडर आहोत की इन्व्हेस्टर आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया. तर मित्रांनो, ट्रेडिंग म्हणजे काय? तर कमी अल्पावधीत नफ्यासाठी केलेली शेअरची खरेदी विक्री म्हणजे शेअर ट्रेडिंग होय. आता शॉर्ट टर्म म्हणजे काही सेकंद असू शकतात, काही तास असू शकतात, एक दिवस असू शकतो किंवा काही आठवडे सुद्धा असू शकतात. या कालावधीत साठी शेअर घेऊन व प्रॉफिटमध्ये विकणे म्हणजेच ट्रेडिंग होय. या ट्रेडिंगमध्ये कधीकधी प्रॉफिट किंवा कधीकधी लॉस सुद्धा होऊ शकतो. ट्रेडिंगमध्ये आपण खूप कमी कालावधीसाठी इक्विटी शेअर्समध्ये गुंतवणूक केलेली असते. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत टाइप्स ऑफ स्टॉक ट्रेडिंग. ट्रेडिंग ही खूप प्रकारे केली जाऊ शकते. इथे ट्रेडिंगचे काही प्रकार मी तुम्हाला सांगत आहे. ट्रेडिंगचा पहिला प्रकार आहे स्कॅल्प ट्रेडिंग. मित्रांनो, स्कॅल्प ट्रेडिंगमध्ये शेअर काही सेकंद ते काही मिनिटापर्यंत होल्ड केला जातो आणि त्यानंतर तो विकला जातो. त्याला स्कॅल्प ट्रेडिंग असे म्हणतात. ट्रेडिंगचा दुसरा प्रकार म्हणजे इंट्राडे ट्रेडिंग. इंट्राडे ट्रेडिंगचा अर्थ त्याच्या नावावरूनच समजतो. आपण ज्या दिवशी शेअर खरेदी करतो त्याच दिवशी तो विकतो, त्याला इंट्राडे ट्रेडिंग असे म्हणतात. मित्रांनो, ट्रेडिंगचा तिसरा प्रकार आहे BTST. BTST म्हणजे बाय टुडे अँड सेल टुमारो. म्हणजे आज शेअर विकत घ्यायचा व उद्या विकायचा, याला BTST ट्रेडिंग असे म्हणतात. शेअरचा चौथा प्रकार आहे स्विंग ट्रेडिंग. स्विंग ट्रेडिंगमध्ये शेअरला काही दिवस ते काही आठवडे होल्ड केले जाते व त्यानंतर तो विकला जातो. मित्रांनो, शेअर ट्रेडिंगचा पाचवा प्रकार आहे पोझिशन ट्रेडिंग. पोझिशन ट्रेडिंगमध्ये शेअर काही महिन्यांपर्यंत होल्ड केला जातो व त्यानंतर तो विकला जातो. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत इन्व्हेस्टिंग म्हणजे काय. व्हॉट इज इन्व्हेस्टिंग? तर मित्रांनो, इन्व्हेस्टिंग म्हणजे एखाद्या कंपनीच्या शेअर्समध्ये म्हणजेच कंपनीमध्ये दीर्घकालीन गुंतवणूक करणे म्हणजे इन्व्हेस्टिंग होय. चांगला नफा मिळवण्यासाठी लॉंग टर्म गुंतवणूक करणे म्हणजे इन्व्हेस्टिंग होय. मित्रांनो, इन्व्हेस्टिंग म्हणजे एखाद्या कंपनीचा पूर्ण अभ्यास केल्यावर, तिचा बिझनेस तुम्हाला समजल्यावर शेअर विकत घेता व ते शेअर स्वतःकडे लॉंग टर्मसाठी होल्ड करता, याला इन्व्हेस्टिंग असे म्हणतात. व येणाऱ्या काही काळात त्या कंपनीचे अजून शेअर विकत घेऊन त्या कंपनीमध्ये आपला चांगला स्टेक बनवता. या प्रकारे इन्व्हेस्टिंग केली जाते. आपला पुढील मुद्दा आहे शेअर मार्केटमध्ये लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग म्हणजे काय. तर मित्रांनो, खूप साऱ्या लोकांना लॉंग टर्म म्हणजे किती किंवा लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग कशी करावी हे समजत नाही. तर चला समजून घेऊया लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग म्हणजे नक्की काय. तर मित्रांनो, लॉंग टर्म म्हणजे 1 वर्ष ते पुढे कितीही वर्ष असू शकतात, 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष. पण जर तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टिंगसाठी कुठला शेअर खरेदी करत असाल तर तुम्हाला त्या कंपनीला निदान 5 ते 6 वर्ष तरी द्यावी लागतील एक चांगला रिटर्न देण्यासाठी, म्हणजेच कंपनीला त्यांचा बिझनेस ग्रो करायसाठी. जर कंपनी त्यांचा बिझनेस ग्रो करेल तर ती तुम्हाला चांगला रिटर्न देऊ शकेल. पण लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायसाठी लोक घाबरतात, कारण तर लॉंग टर्म या कालावधीत कधीकधी शेअरची किंमत खूप कमी होऊ शकते तर कधीकधी शेअरची किंमत खूप वाढते. शेअरची किंमत पडायला लागली की ती लोक तो शेअर विकायची घाई करतात व शेअरची किंमत वाढायला लागली की लोक तो शेअर विकत घ्यायची घाई करतात. लोक स्वतःच्या इमोशन्सवर कंट्रोल ठेवत नाही आणि सगळ्यात मोठी ही चूक करून बसतात व लॉस करून घेतात. इन्व्हेस्टर कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायच्या आधी त्या कंपनीमध्ये तो पार्टनरशिप करत आहे असे समजतो व तो शेअर लॉंग टर्मपर्यंत होल्ड करतो. इन्व्हेस्टर नेहमी बिझनेसमॅनसारखा विचार करतो आणि एखाद्या बिझनेसला समजून घेऊन त्यात इन्व्हेस्ट करतो. जगातील सर्वात मोठे इन्व्हेस्टर वॉरन बफे हे सुद्धा लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग करूनच एवढे श्रीमंत झालेले आहेत. तर मित्रांनो, आपला पुढील मुद्दा आहे लॉंग टर्म इन्व्हेस्टर बनण्यासाठी कुठल्या गोष्टींची गरज असते. मित्रांनो, चला आपण जाणून घेऊया लॉंग टर्म इन्व्हेस्टर बनण्यासाठी कशाची गरज असते. मित्रांनो, लॉंग टर्म इन्व्हेस्टर बनण्यासाठी व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग, ग्रोथ इन्व्हेस्टिंग, फंडामेंटल ॲनालिसिस या सगळ्या गोष्टींचं एज्युकेशन, या सगळ्या गोष्टींचं ज्ञान गरजेचं असतं. सर्वप्रथम तर शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी सर्वप्रथम शेअर मार्केटचं सर्व नॉलेज घेणं हे खूप इम्पॉर्टंट असतं. पुढील काही प्रिन्सिपल आहेत ज्यांना पॅरामीटर म्हणून आपण कंपनीचा रिसर्च करू शकतो. कंपनीचा रिसर्च करणे हे लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. कंपनी रिसर्चमध्ये मित्रांनो पुढील 3 महत्त्वाचे मुद्दे येतात. सर्वप्रथम म्हणजे कंपनीचा बिझनेस. तुम्हाला कंपनीच्या बिझनेसबद्दल जाणून घ्यावं लागेल. कंपनी नक्की कुठला बिझनेस करते, तिचे ग्रोथ काय, तिचा प्रॉफिट काय, या सगळ्याबद्दल तुम्हाला माहिती घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे कंपनीचं मॅनेजमेंट.
सर्वप्रथम कुठल्या कंपनीमध्ये लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करण्याआधी तुम्हाला त्या कंपनीचं मॅनेजमेंटबद्दल माहिती केली गेली पाहिजे. ओके. तिसरी गोष्ट म्हणजे ब्रँड रिकॉल. कंपनीकडे कुठल्या प्रकारचा ब्रँड रिकॉल आहे का. ब्रँड रिकॉल म्हणजे मित्रांनो, जसं की आपण एक नेस्लेचं उदाहरण घेऊया. जसे की नेस्लेची मॅगी एक नॉर्मल नूडल्स आहे, परंतु आपण दुकानात गेल्यावर नूडल द्या असं कधीच बोलत नाही. आपण बोलतो की मॅगी द्या. आपण त्याच्या प्रोडक्टला त्याच्या कंपनीच्या ब्रँडच्या नावाने ओळखतो. ओके. जसं की कुठलं डिटर्जंट घ्यायला गेलो तर आपण बोलतो सर्फ द्या, निरमा द्या. आपण एखादं चॉकलेट घ्यायला गेलो तर आपण बोलतो कॅडबरी द्या. ओके. ह्याला बोलतात ब्रँड रिकॉल. या सर्व गोष्टी कंपनी रिसर्चमध्ये येतात. अशा प्रकारे कंपनी रिसर्च केल्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल तर एखादी कंपनी तुमच्यासाठी लॉंग टर्मसाठी प्रॉफिटेबल आहे, त्यानंतर मित्रांनो तुम्ही त्या कंपनीच्या शेअरची किंमत बघणार. किंमत यासाठी मित्रांनो की शेअर आपल्याला कंपनीच्या व्हॅल्यूपेक्षा कमी प्राईजने मिळतोय की जास्त, यासाठी जर कमी प्राईजने मिळत असेल तर तो आपण विकत घेणार, व जास्त प्राईजने मिळत असेल तर आपण विचार करणार की अजून या शेअरची किंमत वाढेल का, पुढे जाऊ शकते का, यानंतरच आपण तो विकत घेणार. तर मित्रांनो, आपला पुढील मुद्दा आहे स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडर बनण्यासाठी कुठल्या गोष्टींची गरज असते. मित्रांनो, जर आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडर बनायचं असेल तर तुम्हाला सर्वप्रथम टेक्निकल ॲनालिसिस शिकावं लागेल. टेक्निकल ॲनालिसिस शिकणं गरजेचं असतं, कारण ट्रेडिंगचा आणि कंपनीच्या बिझनेस आणि मॅनेजमेंटचा याचा काहीही संबंध नसतो. ट्रेडिंग करण्यासाठी शेअरच्या किमतीत होणारे चढ उतार लक्षात ठेवून चार्ट स्टडी करून त्यानंतर शेअर बाय किंवा सेल केला जातो व त्यातून प्रॉफिट कमवलं जातं. यासाठी मित्रांनो, ट्रेडिंग करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम टेक्निकल ॲनालिसिस शिकणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, चला मी एका एक्झाम्पलने तुम्हाला ट्रेडर व इन्व्हेस्टर या दोघांमधील फरक समजावून सांगतो. मित्रांनो, समजा हे मिस्टर ए हे एक व्यक्ती आहेत ज्यांनी एक जमीन 20 लाख रुपयाला विकत घेतली व काही दिवसानंतर त्यांना या जमिनीसाठी एक गिराईक भेटतं की जे त्यांची जमीन 25 लाख रुपयाला घ्यायला तयार असतात व मिस्टर ए हे त्यांना आपली जमीन 25 लाखाला विकतात. म्हणजेच काय झालं की मिस्टर ए हे एक ट्रेडर आहेत. त्यांनी कमी कालावधीत त्यांची जमीन विकत घेतली व कमी कालावधीत ती जमीन विकून त्यावर एक चांगला नफा मिळवला. अशाच प्रकारे स्टॉक मार्केटमध्ये सुद्धा ट्रेडर कमी कालावधीसाठी एखादा शेअर विकत घेऊन तो थोड्या नफ्यासाठी लवकरच शॉर्ट टर्ममध्ये विकून टाकतो. तर आता एक बघूया, मिस्टर बी हे एक व्यक्ती आहेत. त्यांना एक माणूस एक मोठी जमीन दाखवतो. त्या मिस्टर बी यांना समजते की काही वर्षानंतर या जमिनीवर एक मोठा एअरपोर्ट होणार आहे. मिस्टर बी हे लॉंग टर्मसाठी ती जमीन आताच खरेदी करून ठेवतात व त्यांना ही जमीन आता कमी भावात मिळते. त्यांना माहीत असतं की येणाऱ्या काही वर्षात इथे एक मोठा एअरपोर्ट होणार आहे व त्यानंतर ही जमीन आपल्याला खूप नफा देणार आहे. त्या जमिनीचा भाव 10 पट होणार आहे. तर मित्रांनो, या एक्झाम्पलने तुम्हाला समजलंय की ट्रेडर व इन्व्हेस्टर यांच्या विचारसरणीमधला फरक काय. ट्रेडर नेहमी कमी टाइमामध्ये नफ्याचा बघतो, तर इन्व्हेस्टर लॉंग टर्ममध्ये नफ्याचा विचार करत असतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. जर अजूनसुद्धा आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओज व अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व अजूनसुद्धा आपण आपल्या इन्व्हेस्ट स्मार्टली या चॅनलला लोकांपर्यंत शेअर केलं नसेल तर सर्व मराठी लोकांपर्यंत आपल्या या इन्व्हेस्ट स्मार्टली चॅनलला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.